जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या. म्हणजे आपण जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमचा मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जराशी वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि CKP प्रीसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काहीशी अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. 2 ग्रुप ॲड केलेले इम्पोर्ट होऊन जाणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं आपण या ग्रुपचा जो एक ग्रुप आपण ऑफ केलेले आहेत ते आपल्याला इथं पहिले ऑन करून घ्यायचे आहेत. ऑन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं सर्वात आधी आपल्याला या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. पहिले आणि एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्वात खाली एक लेअर दिसणार आहे. त्या लेअरवरती तुम्हाला टच करायचं आहे आणि इथं कलर अँड फिलमध्ये जाऊन आपल्याला इथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर आपल्याला कोणता पण एक इमेज आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. इमेज ॲड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आता इथं या 3 ग्रुपमध्ये फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खाली परत इथं तुम्हाला वर एक सर्कल दिसणार आहे आणि खाली त्याच्या तुम्हाला इमेजचं एक ब्लॅक फोटो दिसणार आहे. त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे आणि कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. परत तुम्हाला खाली इमेजच्या नावावरती टच करायचं आहे आणि तुम्हाला इथं हवा तो फोटो तिथं ॲड करून घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित तो ॲडजस्टमेंट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे आणि आपल्या दुसऱ्या ग्रुपवरती टच करायचं आहे आणि परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत तुम्हाला खालच्या ब्लॅक इमेजवरती तुम्हाला टच करायचं आहे आणि कलर अँड फिलमध्ये जाऊन परत तुम्हाला खाली इमेजचं नाव दिसणार आहे. त्याच्यावरती टच करून आपल्याला इथे एक दुसरा इमेज ॲड करून घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला अशा पद्धतीने खालीवर तुम्ही साईडला घेऊ शकता. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपल्या पहिल्या ग्रुपवरती टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जाऊन परत तुम्हाला खाली ब्लॅक इमेजवरती टच करून कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि परत तुम्हाला इमेजच्या नावावरती क्लिक करून तुम्हाला परत दुसरा इमेज तिथं घेऊन घ्यायचा आहे. दुसरा इमेज घेतल्यानंतर आपल्याला परत ते इमेजवरती टच करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने फोटो सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे. तर आपल्या पहिल्या ग्रुपमध्ये आपले फोटो ॲड होऊन जाणार आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला या दुसऱ्या ग्रुपमध्ये फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, परत अशाच पद्धतीने आपल्याला त्या ग्रुपमध्ये फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो, मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो आपले समोरच्या बीटप्रमाणे आपल्या ग्रुपमध्ये पण फोटो ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो, आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. आपले ग्रुप आहे तिथपर्यंत आपल्याला इथं यायचं आहे. 10.16 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो इमेज आपल्याला इथं ब्लॅक शॅडो इमेज घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं शेपमध्ये जायचं आहे. शेपमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक इमेज घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला व्हाईट कलर वरती घ्यायचा आहे आणि ब्लॅक कलर आपल्याला इथं खाली अशा पद्धतीने घेऊन घ्यायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, इथे व्हाईट कलरवरती आपल्याला टच करायचं आहे आणि आपल्याला इथं पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने इरेजर करून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडं खाली सरकवून घ्यायचं आहे.
त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक टेक्स्ट PNG आपण इथं दिलेला आहे, तो टेक्स्ट PNG आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन असं लहान करून घ्यायचं आहे. लहान करून घेतल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन आपल्याला टेक्स्ट PNG आपल्या इथं कोपऱ्यामध्ये आपल्याला इथं अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे. लास्टपर्यंत गेल्यानंतर आपला दोन्ही आपल्या ब्लॅक शॅडो इमेज आणि आपलं PNG लास्टपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आता आपल्याला इथे शिकीपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला पुन्हा तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्या पहिल्या फोटोवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बिट दिसणार आहे, तो इमेज आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि परत त्याच्या समोरच्या 2 इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बिट दिलेले तो इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत आता एका इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला असं करत आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बिट दिलेली इमेजेस इथं सोडून द्यायचे आहेत आणि बाकी सर्व इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला पुन्हा तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत आपल्याला यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथं आता आपण या एक्स्ट्रा 2 बिट दिलेल्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करून आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला 2 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि परत तो एक्स्ट्रा 2 बिट दिलेल्या इमेजेस आहे त्या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत आपल्याला आता 2-2 बिटवाल्या इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं खाली 3 लेअर दिसणार आहे. त्या 3 लेअर आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचे आहेत. इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला पुन्हा तो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर ते 3 लेअर आपल्याला इथं पेस्ट लेअर करून द्यायचं आहे. आपल्या HDR इफेक्ट इथं येऊन जाणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपले 3 लेअर जे आहेत ते आपल्याला इथं लास्टपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे इथं आपल्याला आता आपला व्हिडिओ इथं बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला इथं व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.